गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर जेपी रेफ्रिजरेशनची गुढीपाडवा ऑफर फक्त ₹1 द्या आणि घेऊन जा एसी, फ्रीज, वॉशिंग मशीन आणि एलईडी टीव्ही. सण आनंदाचा मनमुराद खरेदीचा 1 टन पासून 1.5 टन पर्यंत 7 मोडमध्ये ऍडजस्ट होणारा हायर कंपनीचा एसी उपलब्ध. 5 वर्षांच्या वॉरंटी सहित कॉम्प्रेसरला चक्क 12 वर्षांची वॉरंटी. विजेचीही 50% बचत. हायर कंपनीचा फ्रीज खरेदी करा आणि मिळवा वॉशिंग मशीन किंवा स्मार्ट एलईडी टीव्ही फ्री. एक्सचेंज ऑफर. जुना टीव्ही द्या आणि घेऊन जा ₹20,000 किमतीचा 32 इंची स्मार्ट एलईडी टीव्ही फक्त 10,000. ₹40,000 किमतीचा 43 इंची स्मार्ट एलईडी फक्त ₹20,000. या समवेत गोदरेज, सॅमसंग, लॉयड अशा अनेक कंपन्यांचे टीव्ही, फ्रीज, एसी उपलब्ध. आमचा पत्ता बापूसाहेब पुतळ्यासमोर, चिटणीस कॉम्प्लेक्स, चिटणीस नाका, सावंतवाडी. संपर्क 9822 1231 02 आणि 9423 0534 59.